लिओ वराडकर हांणी आयर्लंडचे प्रधानमंत्री पदाची वेंचणूक जिखली। तांणी प्रतिस्पर्धी सिमोन कॉगिने हांचो पराभव केलो। लिओ वराडकर हांचे मूळ घर मालवणचे वराड गांवांत आसा। जगात खंयच्याय देशाच्या प्रधानमंत्री पदाचेर वेंचून आयिल्ले ते सगळ्यांत तरणाटे प्रधानमंत्री आसात होय मान तांकां मेळ्ळा। तांचे आवय बापूय आयर्लंडाक दोतोरकेचो वेवसाय करतात। लिओचो जल्म थंयच जाल्लो, मात तांचो महाराष्ट्रांतल्या सोयऱ्यांकडेन संपर्क आसा आनी ते भारतांत खूब फावट येवनय गेल्ले आसात। लिओचो मूळ गांव आशिल्ल्या मालवणच्या वराडांत जल्लोश चल्ला। आयर्लंडाक लिओ वराडकरांचा नाव प्रधानमंत्री म्हणून घोषित झाला आणि हय त्यांचे वराड हे मालवणातले मूळ गावात बघा कसो एक जल्लोष सुरू झालो आतो। हे गावचे काय लोकांक आयर्लंड खंयचा साधी भारतातली शहरांची काय नावा सुद्धा केव्हा कानार गेल्ली नसतीत, पण गावच्या घराण्यातलो पोरगो आयर्लंडाचो प्रधानमंत्री झालो त्याचाच सगळ्यांक कौतुक हो। गावात ढोल ताशांची मिरवणूक झाली, फटाक्यांनी सगळं आसमंत दुमदुमलो, पण मालवणी कोकणी माणूस केव्हा देवाक विसरात वय। मिरवणूक झाली, फटाके फोडले आणि गावचे लोक थेट गेले ते गावच्या राखणदार वेताळाच्या देवळात। गावचो वेताळ होच त्यांचो आधार। खंयची गजाल तडीक जावं होई जाल्यार देवा महाराजाक गाराणा घातल्याशिवाय कशी सुरुवात होतली। लिओ वराडकरांचा नाव जेव्हा प्रधानमंत्री पदाच्या शर्यतीत इला तेव्हाच गाववाल्यांनी वेताळाक गाराणा घातलेला। मागीर आता लिओ प्रधानमंत्री होतकच ता फेडूंक नको। गावच्या लोकांनी वेताळाक केल्लो नवस तितक्याच विश्वासान आणि भक्तीन फेडलो हो। आपलो पोरगो किती लांब गेलो आणि कितक्याय मोठ्या पदार पोचलो तरी गाववाल्याक केव्हा विसरूचो नाय असो हे वराड गावात लिओच्या शेजारची आजी एक विश्वास। लिओ गावात येतलोच म्हणून आजी कितक्या विश्वासान सांगता हा बघा। आजी काय सांगशील, लिओ तुमचं जी पंतप्रधान झालो काय सांग, काय तुझी प्रतिक्रिया? आमका खूप आनंद झालो। आमचे एक ते जन्माचे आमचे शेजारी असत जवळचे भावा म्हणून तेच वागले माझे नवरो आणि ते सगळे जण, आणि ते का परकेपणाचे वाटत नाही आमका। आपल्या घरातच येतो असे वाटतात। पुन्हा गावात येतो का लिओ? गावात येतो इलेक्शन होती हो। गावात येऊन त्याने आपल्या गावचा ह्या करूचा अशी आमची पण इच्छा असा। या बघा ह्याच ता वराडचा लिओचा घर। या घरात आता लिओचे चुलत काका काकी पुतणे रावतात। घरातले कोण केव्हा साधे पंचायतीचे सदस्य सुद्धा होऊन नत, मात हे प्रधानमंत्री झाल्या घरातल्या पोराचा त्यांकाय लय कौतुक हो। पहिली प्रतिक्रिया म्हणजे आम्हाला बोलायला शब्द अपुरे पडतील अशी परिस्थिती झाली आहे। सर्व ग्रामस्थ दिग्मूढ झालेत, काय बोलावं आणि काय त्यांना सूचनाच झालाय। इतका आनंद झालाय, आनंदाचा अतिरेक झाला। आणि लिओनचं सांगायचं म्हणजे त्यांना गावाबद्दल खूप आस्था आहे, पण त्यांचं तरुण पण तिकडे आयर्लंडमध्ये झालं असलं तरी त्यांचं जन्मगावी ओढा आहे आणि ते आता नक्कीच इथे भेट देतील अशी ग्रामस्थांना आशा आहे। लिओ वराडकर पंतप्रधान व्हायचे असे आपण देवाकडे साकडे घातले होते आणि नवस बोलला होता की ते येतील। आता पंतप्रधान झाल्यानंतर ते गावी येणार आहेत का? हो, गावी येणार आहेत। आम्ही म्हणजे माझे काका जे आहेत अशोक वराडकर त्यांचा तो मुलगा आहे, म्हणजे माझा चुलत भाऊ लागतो लिओ वराडकर। आणि आम्ही काकांना सांगितलं होतं की त्यांना इथे घेऊन या, तर ते बोले आता पंतप्रधान पदाची तुरस आहे आणि काही कामं चालू आहेत, तर पंतप्रधान झाल्यावर ते नक्कीच गावी येतील। आणि अशोक वराडकर सुद्धा गेल्या 2 वर्षात त्यांनी 2 इथे फेऱ्या मारलेल्या आहेत आणि आम्हाला नक्की खात्री आहे, पूर्ण विश्वास आहे की ते इथे येतील आणि त्यांना आम्ही येण्यासाठी हे आमंत्रण पण देऊ इथे येण्यासाठी। आणि गावाच्या आमच्या काही विकास कामं वगैरे आहेत ती पण जोरात होतील अशी सर्व गावकऱ्यांना आशा आहे। आयर्लंडचे पंतप्रधान झाले, मग गावाच्या विकासासाठी किंवा म्हणा तालुक्याच्या विकासासाठी म्हणा त्यांचा कसा प्रकारे फायदा करून घेऊ शकता? आमच्या गाव मालवण तालुक्यात वराड अगदी हद्दीवर येतो कुडा आणि मालवणच्या। आमच्या गावची प्रमुख समस्या आहे की कुडा आणि मालवण तालुका जोडणारा पूल आहे, आजपर्यंत प्रयत्न झालेत, अपुरे पडलेत, परंतु आज आंतरराष्ट्रीय पातळीवर जर लिओ वराडकर आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातून जर काही चर्चा झाली तर पूल झाला तर आमच्या गावाचा बऱ्यापैकी विकास होऊ शकेल आणि तो व्हावा अशी आम्ही अपेक्षा बाळगून आहोत।
गोयच्या कुशीक आशिल्ले मालवणातल्या हे वराड गावात लिओ आयर्लंडाचो प्रधानमंत्री म्हणून वेचून आयले उपरांत असो जल्लोष चालू जाला। हाजे पयलीं कोकणातल्या तांबड्या मातयेंतल्या थोर मनशांनी आपले नाव फकत महाराष्ट्रातूच न्ही जाल्यार सबंद देशात गाजयलां। कोकणान राजकीय, सामाजीक, कला, सहकार, क्रीडा हे आनी अशा हेर क्षेत्रांनी जायते मातब्बर दिले। मात आता ह्याच कोकणातल्या घराण्यांतलो एक मनीस आयर्लंड देशाचो प्रधानमंत्री पदाचेर विराजमान जाला। लिओ हांचो जन्म आयर्लंडातूच जालो, थंयच तांचें शिक्षण जालें। कोण आसात लिओ वराडकर आनी तांची राजकीय कारकीर्द कितें, पळोवया ग्राफिक्साची मस्ती। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वराड गावात लिओच्या बापायचें मूळ घर। अशोक वराडकर आनी मरियम हांचें लिओ तिसरें अपत्य। प्रधानमंत्री जावचे पयलीं ते समाज कल्याण मंत्री म्हूण पळयताले काम। 2003 वर्सा लिओन डब्लिनच्या ट्रिनिटी महाविद्यालयांतल्यान दोतोरकेची पदवी घेतली। आयर्लंडचे फाईन गेल हे राजकीय पार्टीत ते राजकारणात सक्रिय आसात। मंत्रिमंडळातले ते पयले गे सदस्य। लिओन येरादारी, पर्यटन, क्रीडा आनी भलायकी खात्याचोय कारभार हाताळ्ळा। स्टुडंटा खातीर वराडच्यान कृष्णा ढोलाम। रायबंदर कॉसवेर एका मोटरसायकलकाराक वाचोवपाच्या नादान वॉटर टँकर ड्रायव्हराचो गाडये वयलो ताबो वचून टँकर रस्त्या कुशीक उदकांत उमथो पडलो। मोटरसायकलवालो पळो। नशीब बरें म्हण टँकरवाल्याक कांयच जावंक ना। मोटरसायकल फुडल्या हांगा आयलो मातसो चुकलो जाल्यार तो वयतालो गाडी भायर मारली गाडी धांवून आयल्या तो फास्ट आशिल्लो मोटरसायकलवालो हांव भितर गेलो लागलो तो हाती पुरा बुडलो हांव कसो भायर पडलो म्हाका कळना जेवण वाचलो म्हाका टँकर खंयचो टँकर ओल्ड गोवा घेऊया एक ब्रेक।